चिंचवड विधानसभा आणि कसबा पुणे विधानसभा दोन्ही रिक्त झालेल्या जागेवर कुणीही वंश परंपरेनुसार किंवा वारसा हक्क हा दाखवू नये, लोकशाही पद्धतीनं जर न्याय द्यायचा असेल तर वंचित आणि दुर्लक्षित घटक म्हणजे तृतीय पंथी यांना कधीही आपल्या मुख्य प्रवाहात किंवा इतर याच्यामध्ये आरक्षण तर नाहीच आहे, कधीही तृतीय पंथी असा आलेला नाहीये. जर आता ह्या पिंपरी चिंचवड आणि पुणे शहराला ही संधी भेटलेली आहे तर दोन्ही याच्यामध्ये दोन्ही जागांमध्ये भारतीय जनता पार्टीनं बिनविरोध तृतीय पंथांना न्याय द्यावा, ही जागा सोडावी आणि आपले जे महाविकास आघाडीचे जे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा यांच्यासाठी पाठिंबा द्यावा आणि इतर घटक पक्षांनी सुद्धा सहकार्य करावे आणि ही जागा बिनविरोध निवड करावी. तो उमेदवार तृतीय पंथी असेल नाही, उमेदवार हा तृतीय पंथीच असतात कारण तृतीय पंथांसाठीच आपण बिनविरोध जागा मागतोय. याच्यामध्ये तुम्ही असंही म्हणताय की ती जागा सोडली पाहिजे त्यांच्या मृत्यूनंतर किंवा मुक्तताईंच्या किंवा लक्ष्मण दत्तापांच्या मृत्यूनंतर ती जागा सोडावी, आमच्यासाठी सोडावी, असं का आमच्यासाठी का काय होतंय माहिती का, पोटनिवडणुकीमध्ये त्यांचे वंशवाद हा पुढे येतो प्रत्येक वेळेस, म्हणजे त्यांच्या घरातल्या कुठल्या तरी व्यक्तीला ती जागा सोडली जाते. मग भारत देश हा लोकशाही पद्धतीनं संविधानिक पद्धतीनं घटनेनुसार चालणारा देश आहे, मग जर पोटनिवडणूक होत असेल तर वंचित आणि दुर्लक्षित घटकांना का न्याय देत नाही, अशा वेळेस अशा व्यक्तींना का प्रवाहात येण्यासाठी ती जागा का सोडत नाही. आणखी एक प्रश्न आहे, तुम्ही ज्या वेळेस या संघटनेशी संलग्न आहात काम करता, तुम्हाला येणाऱ्या अडचणी ह्या तुम्हाला माहिती आहेत किंवा तुमच्या त्या वंचित घटकाला माहिती आहे, मग जेव्हा तुम्ही रस्त्यावरती आता या माध्यमातून उतरता इलेक्शन लढवण्याचा विचार तुमच्या मनात आला तुम्ही ज्यावेळेस करताय, तेव्हा तुम्हाला तेवढाच त्रास होणार आहे का जेवढा आजपर्यंत होत आला की थोडा वाढणार? निश्चितच दबाव तंत्र हे कालपासूनच सुरू झालेलं आहे कारण मी प्रेस नोट काढली तेव्हापासूनच, कारण आता आमच्या पाठीमाग शेकडोनं तरी तृतीय पंथी उभे राहिलेले किंवा बसलेले तुम्हाला दिसले असते, पण आम्ही जाणून बुजून कारण दबाव तंत्र येत असल्यामुळं आम्ही आज समोर आणलेले नाही, पण आम्ही उमेदवारी देणार आणि दोन्ही विधानसभा अगर बिनविरोध नाही झाली तर दोन्ही विधानसभा आम्ही लढणार. लढण्याचं निश्चित आहे, लढण्याचं निश्चित आहे. जर जर यदा कदाचित तुम्हाला तुमचा उमेदवार मागे घेण्यासाठी प्रेशराइज केलं गेलं प्रत्येक वेळेस हे दबाव तंत्र येत असतं, पण आपल्या भारतात लोकशाही अजून जिवंत आहे आणि ते जिवंत ठेवण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने काम करणार आणि आमचे उमेदवार आम्ही रिंगणात कसे उतरवायचे आणि कसे लढायचे ते आम्ही बघणार.